राणे साहेब जसं आमदारांनी सांगितलं की कुठलीही गोष्ट या मंदिरापासून सुरू होते सावर्डे मतदारसंघात त्या गोष्टीला आमच्या कार्यालयात 100% प्रतिसाद मिळतो आणि 100% आमचा विजय असतो. गेल्या वेळेला सुद्धा आमदाराची तिकीट जेव्हा डिक्लेअर झाली तेव्हा पहिला बूथ कार्यकर्त्याचा मेळावा याच ठिकाणी आम्ही घेतलेला आणि आम्ही तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलेलं या मतदारसंघातून गणेश गावगणीला कमीत कमी 6000 मतांनी आम्ही निवडून आणणार. ज्याप्रमाणे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करतो दक्षिण गोव्यात सगळ्यात जास्त आघाडी घेऊन भारतीय जनता पक्षाचा उमेदवार श्री गणेश गावगे या भाऊ निवडून आले. आणि आयच्या मिटिंगेचे जे किती ऍडवाइस करपाक जाय आमकां सगळ्यांक ते खातीर आमचे राणे साहेब मुद्दामून हांगा येयल्ले आसा तेजे फाटल्यान तुमकां कारण सांगता. भारतीय जनता पक्षाची सध्याची स्ट्रेंथ पार्लमेंटा भितर जी आसा ती 303 आसा. 2024 इलेक्शन आसा पार्लमेंट. पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे आमच्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जावं बाकी सगळ्या टिमीन सगळो अभ्यास करून अशें ठरयिल्लें आसा की साधारण 144 एक्स्ट्रा आनी अदीक मतदारसंघ आमी जिखूंक शकता. आनी त्या 144 मतदारसंघा भितर आमचो सावथ गोवा जो मतदारसंघ आसा पार्लमेंटाचो तो येता आनी त्या मतदारसंघा भितर आमचो विधानसभा मतदारसंघ सावर्डे मतदारसंघ येता. आनी ही जबाबदारी आमच्या राणे साहेबांनी दिली आसा की हो मतदारसंघ जो सावथ गोवा मतदारसंघ आसा तो जिखून आमी घेवपाक जाय. एक विषय हा मुद्दाम सांगता राणे साहेबा बद्दल सगळे थरांतले काम केल्ले अशें ते व्यक्तिमत्व आसा आनी एकदा जबाबदारी घेतली म्हणटकीर ती जबाबदारी ते निश्चित 100% पार पडटा. आनी हे जे पळय टीम आसा ते आमच्या सावर्डेच्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांकूय लागू जाता. प्रत्येक फावटी जेन्ना पक्षान आमची जबाबदारी दिली हायेस्ट मेंबरशीप करपाची ती तुमी सगळ्यांनी पार पाडली. 2014 इलेक्शनाक आमची जबाबदारी दिली की सीट जिखपाक जाय म्हणून आमी सगळ्यांनी कितें केलें की आमी हायेस्ट वोटींग कितें सावरपाक म्हणून आमी हायेस्ट वोटींग कितें 21,000 वोटींग कितें. प्रत्येक फावटी जेन्ना जेन्ना सावर्डे मतदारसंघाची जबाबदारी दिल्ली आसा ती जबाबदारी आमी सगळ्यांनी मिळून पार पाडलेली आसा. आज आपल्या गोव्यातील सावर्डे मतदारसंघातील आपल्या गावात येऊन आपल्याला सर्वांना भेटून मला खरोखर आनंद झाला. माझ्या कोकणातील गाव असंच जंगलामध्ये एका वाडीत थोडी इथे येताना आल्यानंतर आपल्या गावी आल्यासारखा वास होतो आणि आपल्या गावातल्या लोकांना भेटण्याचा आनंद येतो. मित्र हो, भारतीय जनता पक्ष गेली 8 वर्ष देशात भारतात सत्तेवर आहे. आपले भारताचे लोकप्रिय असे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान म्हणून 8 वर्ष त्यांनी काम केले. 8 वर्ष भारत देश जगात महासत्ता बनावा, आत्मनिर्भर भारत बनावा, भारताचं संरक्षण अतिशय चांगल्या प्रमाणे व्हावं, चांगल्या तऱ्हेने व्हावं, सुरक्षित भारत व्हावा, भारताचा सर्वांगीण विकास व्हावा, भारत एक विकसित देश बनावा आणि जनता सुखी व्हावी या स्तुत्य भावनेतून ते काम करतात.